आज कलेजी फ्राय करणार आहे. तर त्याच्यासाठी बघा कलेजी आणलेली आहे. त्याचे छोटे छोटे ना असे तुकडे करून घेतले. एकदम मोठे ना मोठे असतात ना, पण छोटे तुकडे करून घेतले मिडियम साईजचे आणि स्वच्छ 2-3 वेळा धुवून मी घेतले आहेत. तर त्याला काय करते, पहिल्यांदा थोडंसं मसाला आणि हळद मसाला लावून ठेवते. तर थोडंसं हळद आणि नंतर पुढची कृती तुम्हाला दाखवते. नंतर हा गरम मसाला अर्धा चमचा. नंतर हे आमचं मालवणी लाल तिखट 1 चमचा. हे एवढंच त्याला लावून ठेवणार आहे आणि बाकीचं नंतर फोडणीत घालणार आहे. तर थोडंसं आपण ह्याला लावून ठेवणे चांगलं, ह्याला लागेल सगळा मसाला. थोडंसं मीठ घालते, थोडंसं मीठ अगदी अर्धा चमचा मीठ घातले. नंतर हे बघा, हे मी ते मिरची, आलं आणि कोथिंबीरचे देठ घालून असं वाटप करून ठेवलं आहे, ते थोडंसं घालते. त्याला काय होईल, त्याचा थोडासा ह्युमस पण असतो तो कमी होईल. आणि हे अर्ध नाही, पाव लिंबू हे लावून ठेवणार आहे. आपण असंच जेव्हा आई जसं हे भाजून खातात ना, तेव्हा ते छान वाटतं. पण आपल्याला ह्याचीच फक्त आपण काय करणार आहोत, एकदम सुकं करणार आहोत. तर ह्याला संपूर्ण ह्याच्या पीसला तर मसाला लागला पाहिजे. तर हे मी असं 15-20 मिनटं लावून ठेवते आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते. तर हे कलेजी फ्राय करताना आईने जो गरम मसाला वापरला आणि जो लाल तिखट वापरला आहे, तर तो आम्ही घरच्या घरी बनवलेला आहे. आणि त्या दोन्ही पदार्थांची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तेव्हा मी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तेव्हा तुम्ही तेही नक्की बघा. हे बघा, मी कलेजी सुक्का करण्यासाठी ना हा 1 कांदा, मीडियम आकाराचा 1 कांदा मी पटकन मिक्सरला घातला. 1 मीडियम आकाराचा कांदा. नंतर ह्या बघा लसणीच्या एवढ्या ना ह्या 5 पाकळ्या. नंतर 1 मूठभर ना कोथिंबीर आणि 1 टोमॅटो आणि 1 अर्धा इंच आलं. समजलं ना, एवढंच हे मिश्रण मी आता मिक्सरला लावून चटणी त्याची वाटून घेतली. हे बघा, आता फोडणी करायची. तर हे बघा, गॅसवर मी पॅन ठेवलं आहे आणि त्या पॅनमध्ये अगदी चांगले 3-4 चमचे तेल घातले, कारण आपल्याला आपण कांदा टोमॅटो घेतला आहे ना, तो चांगला याच्यावर फ्राय करायचा आहे. तर तेल तापून दे. तेल तापलं ना की आपण हा कांदा टोमॅटो कोथिंबीर वगैरे वाटून घेतली ना, ती आपण ह्याच्यामध्ये घालूया. आता मी हे वाटलेलं सगळं साहित्य आहे ना, हे बघा चांगलं आपण आता हे या तेलामध्ये हा कांदा टोमॅटो कच्चेपणा जाईपर्यंत 10 मिनटं तरी अगदी कमी गॅसवर आपण हे भाजून घ्यायचं. आणि नंतर मग आतमध्ये कलेजी घालायची आहे. तर मी चांगलं हे वाटप जे आहे, मिरची आपण आलं आणि लसूण पण कच्चीच घातली आहे की नाही, टोमॅटो आणि कांदा पण कच्चाच आहे. तर आता आपण हे चांगलं ह्याच्यातून तेल सुटेपर्यंत कांद्यातून आपण हे भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवते, चांगलं मुरून ते शिजून दे. हे बघा, कांदा आणि चांगला भाजून झालं आहे. आता मी ह्याच्यामध्ये मसाला घालते. आपण थोडा मसाला घातला आहे, आणखीन 1 चमचा भरून मसाला घालते. थोडंसं तिखट व्हायला पाहिजे ते, म्हणून चांगले असं तेलात परतून घ्यायचं. आणि जे आमचं मालवणी वाटप आहे ना, ते थोडंसं घालणार आहे. हे बघा, 1.5 चमचाभरच घातलं हे, कारण ते सुकंच करायचं आहे, पण फोडीनं थोडंसं मसाला लागायला पाहिजे ना, म्हणून हा चांगला असा परतून घेते. गरम मसाला आणि मिरची पावडर पण टाकली आहे. त्याची तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल, त्याच्यात पाणी घातलं की त्याची ग्रेव्ही होईल, हो की नाही. पण हे आम्हाला सुकंच करायचं आहे, म्हणून मी पाणी घालणार नाही आहे. बघा, वाटप घातलं नंतर पाणी सुटतं. हां, आता हे घालणार आणि 5 मिनटं झाकून ठेवणार, कारण शिजणार लगेच. आता आपण मीठ लावलं याला थोडं, आणखीन थोडं त्याच्यामध्ये मीठ घालते वाटपामध्ये. कारण हे वाटपाला लागायला पाहिजे म्हणून. हे बघा, सगळं मसाले लावून आलं लसूणची पेस्ट आपण ठेवलं होतं ना, ते अगदी कमी गॅसवर चांगलं हे परतून आपण घ्यायचं. की नंतर झाकण ठेवलं की ह्याला पाणी सुटणार नंतर. मग आता मी असं त्याला पाणी नाही, हे भांडं धुवून घालायचं आहे, पण नंतर घालणार आहे. तर ह्याला पाणी सुटेपर्यंत 5 मिनटं मी झाकून ठेवते.
झाकण ठेवून. गॅस एकदम कमीच आहे बघा. 5 मिनटं झाली आहे ते बघा, पाणी सुटलं. आणि आता हे बघा, आता काय करायचं झालं आहे, शिजतं कारण लगेचच त्याला एकदम मऊ असतं ना, त्यामध्ये शिजतं ते. आता फक्त थोडंसं हे आपण हे मिक्सर धुवून घेतलं आहे ना, तसं पाणी घालते आणि झाकण ठेवणार नाही आता. अलगद हाताने असं ढवळून घ्यायचं, पण आता ते शिजायला आला की त्याचा रंग पण बदलतो. रंग बघा पुढींचा डार्क असा रंग होणार. आता हे पाणी सगळं मुरून जाईपर्यंत आपण गॅस कमी ठेवून शिजवायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवलं तर परत पाणी सुटेल ना म्हणून. आणि नंतर कोथिंबीर घातली की आपलं कलेजी सुक्का तयार होईल बघा. आता यातून जरा 5-10 मिनिटं असं झाकण ठेवायचं नाही. हां, असं शिजवून बघा. एकदम चांगलं एकदम सुकं झालं आहे कलेजीचं आहे बघा. तर आता मी घालते याच्यावरती कोथिंबीर घालते आणि 4-5 ना मी पुदिन्याची पानावर अशी चुरगळून घालते आहेत. तर आता हे आपलं कलेजी सुक्का तयार झालं आहे बघा हे. तर मंडळी, अगदी झटपट होणारा कलेजी सुक्का हा प्रकार तयार झालेला आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे कलेजी सुक्का नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.